केवढा छोटा पोरगा डुबला बस फोटो बघा. रेडी का? चला निघूया. फिरायला चाललो. आई कुठे? एकच आहे. चला. कुठे चाललात पण? गिरगाव चौपाटी. रगडा बसलो. बसा. कुठे जायचं तुम्ही सांगितलं नाही? सांगितलेलं सांगितलं ना. सांगितलं गिरगाव चौपाटीला चाललोय. उशीर झालाय जरा. आणि आमचे ड्रायव्हर कुठे गेलेत माहिती आहे? एनर्जी घ्यायला गेलेले काही टॉनिक आहे ते दाखवू नाही शकत आम्ही. बरोबर ना? त्यांचा पर्सनल टॉनिक. समजलं असेल, समजदाराला समजलं असेल कुठे ते. बसा. टॉनिक खायला. कसं वाटलंय आम्ही? मस्त ना, गोल एकदम. गोल गोल ना. आता हा रस्ता डायरेक्ट पोचवतो. बाजूचे कुठे गेले? पहिलेच पोचली का? पोचली ते. डो नॉट डिस्टर्ब. वर्षाने आले का अजून? बऱ्याच वर्षांनी. 20 वर्षांनी. तुम्ही 20 वर्षाने आलात? मी पण खूप वर्षांनी. मी तर काय रेग्युलर नव्हतो इकडे. पण मी आलीच नव्हती. तुम्ही पहिल्यांदा येताय? तू पहिल्यांदा येते ना? हा. ते काम चालू आहे. डुमरू. पोचलो का? हो आता पोचलो. खूप मस्त वाटतंय बघून. थोडा बऱ्याच दिवस आहे. वर्षांनी आणि आलोय ना. प्रॉपर टाइमवर पोचलोय ना इव्हिनिंगच्या. संध्याकाळचा हे काय घेऊन फिरतात माहिती? चटई. चटई कशाला घेतात माहिती का? चटई घ्यायची अशी रेंटवरती आणि तिकडे बसायला. जाऊया पुढे. आपल्या घरातून चटई आणायला पाहिजे. फिरायचं आहे. नाही नाही चटई नाही. थँक्यू. हे कसं वाटतंय मातीमध्ये? गार वारा सुटलाय. असा फोटो काढा. तेव्हा काय विकतात? तेरा नाम क्या है? लहान मुलं जेव्हा इकडे येतात ना, त्याच्या हातात पकडलेत ना यांनी, ते विकायला करतात. गावी जाता ना. आणि आपल्या राईट्स आपल्या त्या साईडला सर्व खाण्याच्याच गोष्टी आहेत. नंतर आपण खाऊया तिकडे जाऊन. ही आता याच्या अगोदरच बोलली मला गोळा खायचा आहे. नाही नाही, गोळा बिला नाही खायचा आहे. नाही खा. अरे बस गावात तुझा फोटो काढत होतो. जवळ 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 जाताना चांगलं वाटतं ना. इकडे माणसं अशी चटई बिट्या घालून गेम बेम खेळतात आहेत ना. पण हा राईट टाइम आहे. संध्याकाळ आता थोड्या वेळाने रात्र होणार आणि याच्या अगोदर ऊन होतं. आणि मरीन ड्राईव्हला जर तुम्ही येताय तर एक सांगतो की मरीन ड्राईव्ह तिकडनं बंद आहे सर्व. फक्त चौपाटी चालू आहे. मरीन ड्राईव्हच्या इकडे LNTचं काहीतरी काम चालू आहे ना. नाही तर याल. आणि त्या चटईची रेट माहिती तुला? इकडे जे माणसं बसले ना चटई घेऊन, ते चटईचे 30 रुपये घेतात. हां, म्हणजे इकडे बसायला असं खाली. थोडं पाण्यात. हे बघा पाण्यात जायला बोलते. काय इकडे काय रिवाज आहे काय पाणी ओले करायचे? तू एवढं
केवढा छोटा पोरगा डुबला बघ सगळं. तो पोहतोय बघा तो बघ. चप्पल काढलेले आहे. तुम्हाला यायचं आहे? चला आम्ही आता जरा पाण्यात पाय ओले काय करायला? पाय ओले करून पाण्यात हात पकडो नाही तर जायगा समुद्र. समोर समुद्र बघा. पोजिंग बिजिंग चालू आहे इकडे बघा माणसांची. कसला पाणी आहे? काला काला पाणी. काळा काळा पाणी आहे. सर्व निळ्या पाणीचा काला काला पाणी झालाय. पुढे पुढे बघ ते दगड आहेत. जरा घाण घाण आपण घाण फेकले की घाणच येणार ना. जाशील ए जाशील ना पुढे. जास्त पुढे जाऊ नका. ते बघ पाणी बघ एवढा वरती आला. वाट लावशील तुला धक्का दिला तिकडनं मी. पडलीस ना तर भिजशील. काजल चल चल बस बस. ते बघ पाठीवर डे लाईट कमी झाली बघ. सनसेट होईल बघ. किती माणसं आहेत बघ इकडे. ए वाईट चालली पुढे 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 पुढे. पुढे जायचं भरतीचे टाइम आहे. तुला येतं पाय? तुला टाकायचं पाय? हा काजल फुगा पाहिजे? फुगा खूप फुगवले पूजाच्या बर्थडेला. ए इसको चाहिए क्या पूछ? इसको चाहिए क्या पूछ? नाही चाहिए ले ना. आता काय करणार आहे आपण? आता काय ना आता आपण वॉक करतोय थोडं. हात वॉक करते पण घेतला काय हातात तू? चप्पल वाट लावली. काय बोलली? चालायला होत नाही ना वाळू. ते वाळू चालायला होत आहे. इकडे घाण आहे सर्व. लाटी लहान लहान येतात आहेत ना. पण हे सर्व ओलं आहे बघ. इकडे सर्व पाणी आलं होतं है ना. पाणी पाठी पाठी जातं. माणसांना वाटतं आणि एकदाच पुढे येतं. ते एकदाच पटकन पुढे येतो. पाण्याच्या ठिकाणी थोडंसं हे रिस्की वाटतं. एवढी मूर्ती नाही. आता आपण जिकडे उभे आहे ना इकडे उभे आहे ना आपण. आता खाऊचं ठिकाण तिकडे आहे. आई पण तिकडे उभे आहेत पाठी. एकदा एकदा लाट मोठी येते. पण हिला पाण्यात जायची हाऊस आहे मम्मी मॅडमला. जा जा पण हात पकडून जा. ए पुढे नाही चल. हे पुढे पुढे जाते. हा पाहायला हे बघ हे बघ हे बघ काची बघ. हे बघ इकडे वॉक करताना जरा सांभाळून कारण पायात ते काची बिचीचं हे पण होतं तिकडे. कसं वाटलं? गारगार मस्त गार. सर्वांना बीच आणि असं दिसतं पण बिहाइंड द सीन दिसत नाही. अरे छोटा बाबू बघितला ना. ते पाय साफ करायला लागतात. चहा पिणार का? चहा नको? हां मध्ये स्टॉल घालून बसलेले चहावाले. गरम गरम इकडे आपण चाललो ना खाऊ खायला. ते काय सांगत होते? काय सांगत होता तो? मी तर ऐकलं पण नाही. मेन्यू कार्ड ना. ते इकडचेच आहे ना. मेन्यू कार्डची नावं. पहिलं बघ काय आवडतं मग नंतर घे. पहिलं काय खायचं ते बघा. बसा बसा बस. बघा आता खावा. वेगवेगळं काय आहे ना वेगळं ते मागव. हां मागव.
काय काय असतं, सँडविच असतं, ग्रेव्ही, सूप, राईस, नूडल्स, कोल्ड्रिंक्स, पावभाजी. पावभाजी तर कालच खाल्ली. पुलाव, पापड, डोसा आणि पिझ्झा. पण काय ऑर्डर दिली ती पनीर चिल्लीचा काहीतरी ऑर्डर दिली होती ना, आता इकडे बनवतात आहे. ते पनीर चिल्लीची ऑर्डर दिली आणि काय ऑर्डर दिली होती आपण? डोसा, नूडल डोसा, चायनीज नूडल डोसा. ते कुठे बनते? ये चाइनीज नूडल डोसा बना रहे हो? एक दोन अंकल, एक. हाँ ये कशी लागते? पण तर टेस्ट लागेल का जेवणाची? हां ये नूडल्स और शेजवान चटनी डाला है क्या? सब डाला है इसमें. अच्छा. शेजवान आहे, चिल्ली सॉस आहे, सोया सॉस आहे. त्या माणसाने भरवलं मला. आणि ते आपलं काय ऑर्डर आहे माहिती आहे का? चायनीज नूडल डोसा. त्याने डोस्यामध्ये नूडल टाकलं आहे. शेजवान चटणी वगैरे बरंच काय सामग्री टाकली. बाहेरून असं काहीतरी वेगळं खायचं ना. आपण नेहमी तो मसाला डोसा वगैरे खात असतो. कांद्याची पात. ते बघ तिकडे आलं बघ. सांगितलं कोणी पण सांगितलं ग्रेव्हीवाला खावा, टेस्ट करून बघा ते कसं लागतं. चला आई पहिलं टेस्ट करूया, मम्मी टेस्ट करा. ते कसं लागते बघ. गरम आहे का? गरम आहे काय बघूया. गरमच आहे ना. खा तू पण खा. त्याच्यात ते कथ्था नसतं आणि ते सुपारी नसतं याच्यात. बिना कथ्था आणि बिना सुपारीचे तो पान होतं. गोड पाणी. गोड पान. हे डोसा खाऊ ना. नको नको. नूडल्स आहे ना. आईचा सँडविच येतं वेगळं. ती सँडविच हे कसं आहे मम्मी? छान आहे. गरम आहे. आई बोलली तर जवळ द्या. गरम आहे ना म्हणून मी सांगते. गरम सँडविच खाणे इथं. अरे गरम आहे. माई बोला ना, हे काय गरम आहे. हा गरम आहे, गरम. गरम एवढं वाफा निघतात आहे बघा बाई. असं करता म्हणजे ते ना थंड होईल. एक आता काय झणझणीत. हा काय गरम आहे का? नाही. नूडल डोसा, चायनीज नूडल डोसा. छान आहे. काय बघ. तुला आवडलं का? हे आवडलं? हा छान आहे. दोन्ही छान आहे. छान आहे. आम्ही 3 डिशमध्ये 4 जण खाणार आहे. आईसाठी हे आहे, आईने मागवलेलं आहे चीज सँडविच. चला बड्डे केक आलेला आहे बड्डे गर्लसाठी. खावा. पोरीला दाखवतो. नाही मी भरवणार. 1 2. काल कळलं सुभाच्या आई आली सकाळी. आता तू पण भरव. मला भरवतो. मला भरव घे. देतात आहे पण 2 वॅक्सिनवाल्या नाही. मस्त ना. हे बड्डे कधी कापणार आहे केक? घेईन मी बिझी आहेत कॉलवर. आपणच सांगूया. पंजाबी पावभाजीवाला डोसा पाहिजे. टोमॅटो फार, काकडी फार. चीज आतमध्ये. मम्मीला पण आवडलेलं आहे. मम्मी काय थांबत नाही गाडी. हा मस्त चटपटी. वेगळा ना काहीतरी. काय काजल, मसाला डोसापेक्षा कधी कधी वेगळा खायचा डोसा. काय उठायला वाटत नाही का? काय पाहिजे? चहा बी पाहिजे? नको चला. जेवढं आपण इकडे बघितलं, इकडे काय मिळतं? पावभाजी, ते चायनीज आयटम, ज्युसेस, पावभाजी, पाणीपुरी आहे सर्व मिळतं आणि ना. चाटचे सगळे आयटम. चाटचे सर्व. सगळं आहे. म्हणजे पण snack. एकदम मस्त.